नमस्कार, माझं नाव चंद्रकांत दाते, कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे फार्म मॅनेजर म्हणून काम करत आहे। माझ्यासोबत आहेत अतुल नवले, या ठिकाणी मत्स्य सहाय्यक म्हणून या ठिकाणी काम करत आहे। आज आपण शेततळ्यातील मत्स्यपालन याविषयी माहिती घेत आहोत। कृषी विज्ञान केंद्रामध्ये हे जे शेततळ आपण पाहत आहे हे 10 गुंठ्याचं शेततळ आहे। साधारणपणे या शेततळ्याची खोली आहे 10 फुटाची। या 10 फुटाच्या खोलीमध्ये आपण पाणी भरलेलं आहे। आता सध्या 5 ते 6 फूट दरम्यान पाणी भरलेलं आहे। तळाला आपण काय केलेलं आहे का अर्धा ते 1 फूट माती भरलेली आहे। माती का तर माशाची विष्ठा जाऊन त्या ठिकाणी कुजण्याचं काम माती अतिशय चांगलं काम करते। आता सध्या आपण या ठिकाणी मासे जे केलेले आहेत रोहू आणि कटला केलेले आहेत। मासे सोडून आपण जवळजवळ वर्ष या ठिकाणी होऊन गेलेली 1 ते 14 महिन्यापर्यंत। आज आपण या माशांना सोडल्यानंतर सुरुवातीला आपण शेंगदाणा पेंड दिलेली आहे पाणी करून, आणि सुरुवातीला 0.5 mm या ठिकाणी खाद्य आपण या ठिकाणी माशांसाठी दिलेलं आहे। या ठिकाणचं काय होतं फायदा का या ठिकाणी माशाचं जे पाणी येतं आपण ते शेतकऱ्याला दिल्यामुळं शेतीमध्ये आपलं काय होतं 30% खाद्याचा खर्च कमी होतो, म्हणजे खताचा खर्च। आणि माशांसाठी नवीन पाणी फ्रेश मिळाल्यामुळं माशांना ऑक्सिजन पाणी युक्त होतं आणि त्याच्यामुळे माशाची वाढ चांगली होते आणि शेतीला पण आपल्याला खतयुक्त पाणी त्या ठिकाणी मिळतं आणि शेतीसुद्धा 30% खताचा खर्च कमी होतो या ठिकाणी। म्हणून हे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शेततळी केलेले आहेत। तर कृषी विज्ञान केंद्रातर्फे या ठिकाणी दरवर्षी आपण बीज पण देतो। तर रोहू कटला सायप्रनस या जातीचं मच्छीबीज जुलैमध्ये महिन्यामध्ये आपण शेतकऱ्यांना दिला जातो। अतिशय योग्य किमतीमध्ये आपण त्या शेतकऱ्यांना दिलं जातो। साधारणपणे ऑक्सिजन भरून पिशवीमध्ये पॅक केल्यानंतर हे बीज आपण 600-700 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी देऊ शकतो, शेतकरी घेऊन जाऊ शकतो। आणि या ठिकाणी गिफ्ट तिलापिया जातीचं सुद्धा या ठिकाणी मच्छीबीज आपण या ठिकाणी वर्षभर देतो मागणीनुसार। फक्त शेतकऱ्यांनी यायचं, याच्यासाठी शेततळ्याचं प्रशिक्षण केल्यानंतर कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेततळ्याचं प्रशिक्षण केल्यानंतर मत्स्यपालन व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो। कारण पुढं चालून जर पालन व्यवसाय करताना जे अडचणी येणार आहे, मासे पालन करताना जे आपण म्हणतो सक्सेस मिळत नाही, तर सक्सेस न मिळण्याचं कारण असं आहे की आपल्याला त्याबद्दल जास्त माहिती नसते। आपण कुठून तरी माशाची पिलं घेतो आणि सोडतो आणि त्याच्यामुळं आपण फक्त माशाचे पिलं सोडतो, बाकीचं माहीत नसल्यामुळं आपण टोटल लॉसमध्ये जातो। आणि असं नाही हो म्हणून शेतकऱ्यांनी अवश्य या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन नाव नोंदणी करून शेततळ्यातील मत्स्यपालन करावं। आपण आताची बॅच लगेच आता फेब्रुवारीमध्ये लागत आहे, तर या ठिकाणी नाव नोंदणी चालू आहे। धन्यवाद। आज आपण या ठिकाणी रोहू कटला 1 वर्षे वाढलेले जे मासे त्यांना खाद्य टाकून बघूया। धन्यवाद।